आलू पराठा करायचा म्हणजे बटाट्याची भाजी करायची, थोडक्यात सारण तयार करायचं. नाही करायचं. कणिक भिजवायची, नाही भिजवायची, हे दोन्हीही न करता मस्त जोपर्यंत शिल्लक आहे तोपर्यंत मऊ राहणारा आणि चविष्ट असा आलू पराठा. चला रेसिपीला सुरुवात करूया. स्वामी सांगतात, ताटातलं नाही तर नशिबातलं पण देण्याची तयारी असावी. पण त्याला अट मात्र एकच आहे की जो घेणार आहे ना त्याला त्याची कदर असावी. श्री स्वामी समर्थ. आज एकदम वेगळी मस्त अशी रेसिपी करूया. आलू पराठा तुम्ही बऱ्याच प्रकारे केला असेल, पण अजिबात कणिक न भिजवता आणि सारण तयार न करता आलू पराठा कसा करायचा ते बघूया. आता आलू पराठा म्हटलं की नाही तर सगळ्यात पहिल्यांदा आला बटाटा. तर इथं मी मध्यम आकाराचे 2 बटाटे छान असे उकडून सालं काढून घेतलेत, पूर्ण थंड केलेले आहेत. माझ्याकडं फ्रीजमध्ये बऱ्याच वेळा उकडलेला एखाद दुसरा बटाटा शिल्लक असतोच बरं का. तर आज 2 बटाटे मी ठेवले होते की हा वेगळ्या पद्धतीनं आपल्याला आलू पराठा करायचा आहे म्हणून. तर असा बटाटा अगदी बारीक खिसून घेते. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ लाईक करून चॅनल सबस्क्राईब करून घ्या, कारण अशीच नवनवीन रेसिपीज तुम्हाला रोज पाहायला मिळणार आहेत. आणि हो, मला माहिती आहे ही एकदम वेगळी पद्धत तुम्हाला नक्की आवडेल. तर आता इथं मी लसणाच्या पाकळ्या आणि आल्याचे तुकडे घेतलेत, याची बारीक पेस्ट तयार करून घेऊया. आता हा जो खिसलेला बटाटा आहे ना त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ, तुम्हाला जेवढं तिखट हवं आहे ना तेवढं लाल तिखट आणि हिंग घालूया. आता ही आलं लसूण पेस्ट आहे ना ती घालून घेऊया. आणि हे सगळं मिश्रण हाताने एकजीव करायचं. याच्यामध्ये एकही गुठळी राहता कामा नये. आपण उकडलेला बटाटा खिसून घेतला आहे, त्यामुळे याच्यामध्ये खिसल्यानंतर मात्र अजिबात गुठळ्या होत नाहीत. आता भरपूर सारी कोथिंबीर घालूया. आलू पराठा म्हटलं की नाही की त्याला कोथिंबीरीशिवाय चवच येत नाही बरं का. तर आता हे सगळं तयार झालेलं मिश्रण बाजूला ठेवूया. आता एका बाउलमध्ये 2 वाट्या कणिक घ्यायची. आता कणिक तशीच मळू नये असं म्हणतात, म्हणजे आमच्याकडे तर ना कणिक बिना मिठाची मळत नाही, म्हणून मग अगदी थोडंसं कणीभर मीठ घालून घेतलं. आता त्यानंतर या कणकेमध्ये 1 चमचा धनेपूड, 1 चमचा जिरेपूड, अर्धा चमचा हळद, असं हे सगळं साहित्य एकत्र करायचं आणि याच्यामध्ये गरजेनुसार पाणी घालायचं. आता यानंतर एक सिक्रेट पदार्थ सांगणार आहे की ज्याच्यामुळं आपला आलू पराठा एकदम मऊ आणि वरून कुरकुरीत होतो. आता हाच तो सिक्रेट पदार्थ म्हणजे मोठे 2 चमचे रवा घालायचा आणि परत लागल तसं पाणी घालून हे मिश्रण छान असं हलवून घ्यायचं. हे बघा, आता हे मिश्रण जे ना ते असं छान पळीसाण तयार झाले. आता याच्यामध्ये अगदी 2 चमचे पाणी अजून थोडंसं ॲड करूया आणि छान असं हलवून घेऊया. आता हे तयार झालेलं मिश्रण जे आहे ना ते आपण या सारणामध्ये घालणार आहोत आणि पुन्हा एकदा आपल्याला ते छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे जेवढं फेटाल ना तुम्ही तेवढा आपला पराठा एकदम हलका आणि मस्त असा होतो. आता हे जर का आपल्याला थोडंसं घट्ट वाटलं ना तर त्याच्यामध्ये अजून पाणी घालून घेऊया. आपण जसं उत्ताप्पा तयार करताना बॅटर करतो ना तसं बॅटर आपल्याला हे तयार करून घ्यायचं आहे. साधारण 1.5 कप पाणी यामध्ये बसतं बरं का, पण ते तुमच्या गरजेनुसार कमी जास्त होऊ शकतं. कारण बटाटा जर का गरम असेल ना तर तो कमी पाणी शोषतो आणि पूर्ण थंड झालेला बटाटा असेल तर त्याला थोडंसं पाणी जास्ती लागू शकतं. तर त्यामुळं तुम्ही फक्त पाण्याचा अंदाज घेऊन थोडं थोडं करत पाणी घालून बॅटर आपल्या पळीतून पडेल असं तयार करून घ्या.
आणि मला सांगा बरं कमेंट करून की यापेक्षा सोपी पद्धत कुठं तुम्ही पाहिली आहे का आलू पराठा करायची. आणि जेव्हा मनात येईल ना तेव्हा तुम्ही अगदी 5 मिनटात असा हा पराठा करू शकता. आता आपलं बॅटर तर छान तयार झालं आहे. एक तवा तापत ठेवूया. तापलेल्या तव्यावरती थोडंसं तेल पसरवून घेऊया. हे बघा, आता तवा तापला की नाही की हे बॅटर एखाद्या पळीमध्ये वाटीमध्ये घ्यायचं आणि असं तुम्हाला जेवढं हवं ना तेवढं दाटसर पसरवून घ्यायचं. बरं, चला मैत्रिणींनो, मला आता कमेंट करून तुम्ही सांगा की तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून पाहत आहात. म्हणजे मला कळेल तरी की तुमची मैत्रीण दमयंती तुमच्यासाठी जे व्हिडिओ बनवते ना ते कुठल्या कुठल्या गावापर्यंत म्हणजे कुठल्या शहरापर्यंत पोहोचलेले आहेत. आता पराठा भाजायची ही ट्रिक मात्र नक्की बघून घ्या. म्हणजे ही स्किप करू नका. म्हणजे मग तुमचा पराठा एकदम छान असा भाजला जाईल. आता ही खालची बाजू जी आहे ना ती बघा अगदी अलगद सुटते. आता उलटून घेऊयात आणि दोन्ही बाजू एकदम छान अशा शेकून घ्यायच्या. झटपट आणि पौष्टिक मस्त असा हा पराठा तयार होतो. हे बघा, एक बाजू भाजली, उलटवून घेतलं, परत दुसरी बाजू भाजून उलटवून घेतलं. काय मग कुठलाही व्याप न करता मस्त अगदी झटपट होणारा हा आलू पराठा कसा वाटला? चविष्ट तर आहे, रंगतदार आहे आणि एकदम सोपा आहे. बटर लावून दह्यासोबत खायला एकदम छान लागतो. चला आता व्हिडिओ पटकन लाईक करा. आता हा पराठा मऊ किती झाला बघायचं का? मस्त अशी घडी होती, हवा तेवढा सॉफ्ट आणि एकदम मऊ लुसलुशीत. हा हा हा, एका घासात सगळेजण तृप्त होतील आणि म्हणतील अरे वा, याच पद्धतीनं करत जा. न सारण भरायची झंझट, न कणिक मळायची झंझट. तर हा पराठा किती सॉफ्ट झाला बघा. चला पुढचा गरम गरम पराठा खायला घ्या. त्याआधी चॅनल सबस्क्राईब करा.